आरती वडगबाळकर आणि राष्ट्रीय मराठीच्या व्हॅलेंटाईन्स डे स्पेशल सेगमेंटमध्ये मी आज एक स्पेशल गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे। माझ्यासमोर काही कपकेक्स ठेवले जे मला छान पद्धतीने डेकोरेट करायला त्यांनी सांगितलंय, गार्निश करायचंय छान। तर काय काय माझ्यासमोर ठेवलंय। आता बेसिकली काय प्रत्येकाला बेकिंग येतं आवडतं असं नाही, त्यामुळे व्हॅलेंटाईन्स डेला तुमच्या पार्टनरला जर खुश करायचं असेल, तुमच्या व्हॅलेंटाईनला जर खुश करायचं असेल तर तुम्ही रेडीमेड हे कपकेक्स आणून फक्त थोडासा एफर्ट दिसावा म्हणून हे जरी तुम्ही स्वतः सजवलं तरी त्यांना खूप छान वाटेल। तर ते कसं करायचं ते मी तुम्हाला आज शिकवायचा प्रयत्न करते। आय होप तुम्हाला आवडेल। आता हे चोको चिप्स वाले मला ऑलरेडी दिसतायत कपकेक्स, तर हे जे आहे त्याच्यात चॉकलेट ऑलरेडी ॲडेड आहे, तर ते वापरूया थोडंसं पहिले। तर अशा प्रकारे त्याची आउटलाईन करून घेते आणि थोडं एक हे असं मी केलंय। आता आपल्याकडे हे आहे, थोडंसं हे स्प्रिंकल करूया त्याच्यावर। आणि आता चॉकलेट जर एखाद्याला आवडत असेल तर ते खूप चॉकलेट पाहिजे, मग एवढ्याशाने काही मजा नाही, तर मी थोडंसं चॉकलेट सिरप ड्रिझल करते असं त्याच्यावर आणि चॉकलेट कपकेक इज रेडी। हा झाला एक। आता आपण करूयात पिंक स्ट्रॉबेरीचं काहीतरी छान वाटेल असं करूया। पहिले चेक करा त्याचा फ्लो कसं नीट आहे ना काय। युजली तुम्हाला ह्याच्यासाठी वेगवेगळे नॉझल्स मिळतात, त्याचं छान वेगवेगळे शेप साइजेसमध्ये मिळतात, पण आत्ता मी बेसिक अत्यंत घरी तुम्ही इझिली कसं करू शकाल तर ही प्लास्टिक बॅग आहे, त्याच्यामध्ये ह्याच्यामधूनही तुम्ही डेकोरेशन करू शकता वेगवेगळं। तिथे आपण वेगळं केलं होतं, आता इथे बघूयात मला काय सुचतंय त्यानुसार करूयात। ओके, थोडेसे पीक्स काढायचा प्रयत्न। आता आपण एक मध्ये मोठं हे करूया आणि आय थिंक दिस विल गो गुड विथ इट। अँड ऑफकोर्स करू ग्रीन बेटर दिसेल। अशा प्रकारे आपलं स्ट्रॉबेरी कपकेक तयार झालेला आहे। अँड आता व्हॅलेंटाईन्स डे आहे तर प्रेम हार्ट असं काहीतरी आलंच पाहिजे, तर आपण आता ते ट्राय करून बघूयात ह्याच्यावर। आणि सम स्प्रिंकलर्स आणि थोडंसं अजून छान दिसवण्यासाठी आपण त्याला आउटलाईन करूयात पिंकने। जस्ट हँडल इट केअरफुली, कारण की ते नाहीतर इट विल बी अ मेस जरा इकडचं तिकडे झालं तर। आपले छान हार्ट व्हॅलेंटाईन्स डे स्पेशल तयार झालेलं आहे। मला आता खावंसं वाटतंय पण मी थोडंसं टाळते, पुढचा एक कपकेक करते आणि मग बघूयात।
आता आपण तिन्हीचं मिक्सचर काहीतरी करून बघायचं का? मे बी, लेट्स सी. चॉकलेट, स्ट्रॉबेरी, वनीला. पिंकवर मी शक्यतो ग्रीन स्प्रिंकल करते. चॉकलेटवर हे सिल्वर आणि हे कलरफुल व्हाईट. आणि जस्ट टू फिनिश इट इट्स डन. आय थिंक बस आहेत ना आता. तर असे 4 आपले कपकेक्स तयार झालेले आहेत. अजून खूप वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन पद्धती, पॅटर्न्स वापरून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे सजवू शकता. फक्त वेगवेगळ्या व्हॅलेंटाईन्सला देऊ नका, एकालाच कोणाला तरी द्या आणि नक्की इम्प्रेस होईलच ती व्यक्ती. तर नक्की ट्राय करा आणि हॅपी व्हॅलेंटाईन्स डे तुम्हाला सगळ्यांना. मजा करा आणि आपल्या पार्टनरला खुश करा.